विद्यार्थी मित्रांनो, विद्याभारती ई पाठशाळामध्ये आपलं पुन्हा सर्वांचं स्वागत. व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू स्टुडंट्स. टुडे वी आर गोइंग टू लर्न division of decimal fraction, and in this topic we will learn dividing a decimal by an whole number, and then we will conduct a small activity. So are you ready to learn the dividing a decimal by an whole number? Good. So let us start. Here, first example, we can solve this example by two methods. First, we will solve the example by method number 1. Observe the first example. First, convert the decimal into common fraction. हा जो decimal fraction आहे 6.2, याला आपण काय करू, कॉमन फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करू. म्हणजे काय करायचं, न्यूमरेटर डिनॉमिनेटर फॉर्म मध्ये लिहायचा. तर 6.2 जर असेल, here one decimal place in decimal part, and when we convert this decimal fraction into common fraction, at that time the denominator of that common fraction will be 10 and the numerator will be 62. So 6.2 चा आपण कॉमन फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करूया. बघा, 62 by 10. Now divide by 2 means 2 by 1, and you know what is meant by division. Division means multiplication of first fraction and the reciprocal of second fraction. आपण शिकलोय बरं फ्रॅक्शनच्या डिव्हिजन मध्ये. ठीक आहे, चला आपण याचा मल्टिप्लिकेशन ते कन्वर्शन करू. सेकंड स्टेप बघा काय आहे, कन्वर्ट इनटू मल्टिप्लिकेशन अँड मल्टिप्लाय. हा जो डिव्हिजनचा प्रॉब्लेम आहे याला आपण मल्टिप्लिकेशन मध्ये कन्वर्ट करू आणि मग मल्टिप्लाय करू. डिव्हिजन मीन्स मल्टिप्लिकेशन ऑफ फर्स्ट फ्रॅक्शन. बघा, फर्स्ट फ्रॅक्शन तसंच लिहिलं आपण 62 by 10 अँड द रेसिप्रोकल ऑफ सेकंड फ्रॅक्शन. रेसिप्रोकल म्हणजे काय, इंटरचेंज द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. म्हणजे हा 1 वर घ्यायचा, 2 खाली घ्यायचा. ठीक आहे, 2 by 1 चा रेसिप्रोकल 1 by 2. नाउ मल्टिप्लाय दिस टू फ्रॅक्शनचा गुणाकार करताना काय करायचं, मल्टिप्लाय द न्यूमरेटर बाय न्यूमरेटर and keep in the numerator, and multiply the denominator by the denominator and keep in the denominator. दोन फ्रॅक्शनचा गुणाकार करताना कसं करतो आपण, न्यूमरेटरला न्यूमरेटरने मल्टिप्लाय करतो and डिनॉमिनेटरला डिनॉमिनेटर मल्टिप्लाय करतो. बट बिफोर इट, इफ द नंबर इज डिव्हिजिबल, जर नंबर जर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर नंबर डिव्हिजिबल असेल तर त्याला रिड्यूस करायचा. हियर 62 and 2, इट इज डिव्हिजिबल बाय 2. हे दोन्ही नंबर 2 ने डिव्हिजिबल आहे. सो डिवाइड 62 and 2 by 2. या दोघाला आपण 2 ने भाग देऊ. चला भाग देऊया. 2 divided by 2 1 and 62 divided by 2 it is 31. जर मी या दोघालाही जर 2 ने भाग दिला तर इथे 31 येणार, इथे 1 येणार. ठीक आहे, सो नाउ मल्टिप्लाय 31 into 1 31 and 10 into 1 10. So multiplication 31 by 10. Now it is the common fraction. नाउ कन्वर्ट दिस फ्रॅक्शन इनटू डेसिमल फ्रॅक्शन. आता याचं कशात कन्वर्ट करायचं, डेसिमल फ्रॅक्शन मध्ये. बघा, कन्वर्ट द कॉमन फ्रॅक्शन इनटू डेसिमल फ्रॅक्शन. 31 by 10 इट इज द कॉमन फ्रॅक्शन. कन्वर्ट इनटू डेसिमल फ्रॅक्शन. डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करा. जेव्हा डिनॉमिनेटर 10 असेल काय होतं, व्हेन वी डिवाइड 31 by 10, 31 ला जर आपण 10 ने डिवाइड केलं, यू विल गेट द नंबर 31. 31च आपल्याला मिळणार, बट देयर विल बी अ डेसिमल पॉइंट. एक डेसिमल पॉइंट असेल. का बरं, इथे 10 आहे तर सांगा पॉइंट नंतर किती प्लेस येणार, 1. व्हेरी गुड. सो 31 by 10 इज 3.1. लक्षात आलं. नाउ विल सॉल्व दिस एक्झाम्पल बाय सेकंड मेथड. सेकंड मेथडने सॉल्व करूया आपण. मेथड नंबर 2. नाउ स्टुडंट्स, वी विल सॉल्व द सेम एक्झाम्पल बाय मेथड 2. एक्झाम्पल इज सेम, 6.2 डिवाइड बाय 2. In this method, first divide the two numbers ignoring the decimal point. पहिल्यांदा काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ignore this decimal point. If we remove this decimal point, then the number is 62. Divide by 2 असं समजायचं का 62 ला आपण 2 ने डिवाइड करू. चला करूया. 6.2 डिवाइड बाय 2. 2 3 जा 6. 6 minus 6 is 0. Now carry 2. 2 1 जा 2. So answer is 31. Now place the point. कुठे प्लेस पॉइंट कुठे प्लेस करायचा बघा, प्लेस द डेसिमल पॉइंट इन द कोशंट इन द सेम पोझिशन ॲज इन द डिव्हिडंड. म्हणजे काय, डिव्हिडंड मध्ये ज्या पोझिशनवर पॉइंट आहे तिथेच आपला कोशंट मध्ये ठेवायचा. हियर इन द डिव्हिडंड, हा जो डिव्हिडंड आहे, ज्या डिव्हिडंड कशाला म्हणतात, ज्याला भागायचं असतं तोच तो डिव्हिडंड. या डिव्हिडंड मध्ये कुठे पॉइंट आहे बघा, देर इज वन प्लेस इन डेसिमल पार्ट. डेसिमल पार्ट जो आहे पॉइंट नंतर जी असते त्याला डेसिमल पार्ट म्हणतात.
इथं पॉईंट नंतर किती प्लेस आहे, 1 प्लेस आहे. सो वी विल प्लेस 1 प्लेस. आपण इथे सुद्धा काय करू, आपण इथे 31 मध्ये एक प्लेस सोडून देऊया अँड वी प्लेस द पॉईंट. आन्सर इज 3.1. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? काय करायचं या मेथडमध्ये, ज्याप्रमाणे आपण नेहमी भागाकार करतो तसंच भागायचं. ठीक आहे, पॉईंटला इग्नोर करायचं आणि मग डिव्हिडंड मध्ये ज्या पोझिशनवर पॉईंट असेल, म्हणजे पॉईंट नंतर जर एक प्लेस असेल तर कोशंट मध्ये सुद्धा पॉईंट नंतर एक प्लेस ठेवा. जर कोशंट इथे डिव्हिडंड मध्ये पॉईंट नंतर 2 प्लेस असेल तर इथे सुद्धा पॉईंट नंतर 2 प्लेस ठेवा. ठीक आहे. नाव देयर इज अ ऍक्टिव्हिटी फॉर यू. बघा ऍक्टिव्हिटी आहे तुम्हाला. हिअर देर आर 6 एक्झाम्पल, 6 एक्झाम्पल आहे. यू विल हॅव टू सॉल्व ऑल दिस 6 एक्झाम्पल. वी विल सॉल्व द 5th एक्झाम्पल. 5th एक्झाम्पल आपण सॉल्व करूया दोन्ही मेथडने. मेथड 1 3.4 डिवाइड बाय 5. हा बा 5th एक्झाम्पल आहे. 3.4 डिवाइड बाय 5. मेथड 1 मध्ये काय करतो आपण, आठवा. फर्स्ट कन्वर्ट धिस फ्रॅक्शन, डेसिमल फ्रॅक्शन टू कॉमन फ्रॅक्शन. या डेसिमल फ्रॅक्शनला कॉमन फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं. 3.4 मीन्स 34/10. 34/10. ठीक आहे. डिवाइड बाय अँड 5 मीन्स 5/1. बघा आपण काय केलं, 3.4 ला कॉमन फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट केलं, डिवाइड चिन्ह तसंच ठेवलं आणि 5 मीन्स 5/1. नाउ कन्वर्ट दिस डिव्हिजन इंटू मल्टिप्लिकेशन. हा जो डिव्हिजनचा प्रॉब्लेम आहे त्याला मल्टिप्लिकेशन मध्ये कन्वर्ट करा. आठवते काही, व्हॉट इज मीन बाय डिव्हिजन? डिव्हिजन मीन्स मल्टिप्लिकेशन ऑफ फर्स्ट फ्रॅक्शन अँड द रेसिप्रोकल ऑफ सेकंड फ्रॅक्शन. जेव्हा आपण याचं मल्टिप्लिकेशन मध्ये कन्वर्शन करतो, राईट डाऊन द फर्स्ट फ्रॅक्शन ॲज इट इज. पहिला फ्रॅक्शन तसंच ठेवायचा, डिव्हिजन ऐवजी मल्टिप्लिकेशनचं चिन्ह द्यायचं आणि या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला इंटरचेंज करायचं. चला करूया आपण. बघा 34/10 इंटू 5/1 चा रेसिप्रोकल 1/5. ठीक आहे. हिअर आता इथे बघा, इथे न्यूमरेटर डिनॉमिनेटर डिव्हिजिबल आहे का, कशाने नाही आहे. हा न्यूमरेटर डिनॉमिनेटर डिव्हिजिबल आहे का, नाही. ओनली मल्टिप्लाय द न्यूमरेटर बाय न्यूमरेटर अँड कीप इन द न्यूमरेटर and multiply the denominator by denominator and keep in the denominator. So 34 1 जा 34, 10 5 जा 50. ठीक आहे. 34 1 जा 34, 10 5 जा 50. आता 34 ला 50 ने डिवाइड करायचं आहे. कशाला, आपल्याला डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं आहे. पण आपल्याला डिनॉमिनेटर जर 10 असेल, 100 असेल, 1000 असेल तर आपण पटकन कन्वर्ट करू शकतो. सो कॅन यू कन्वर्ट दिस 50 इंटू 100? याला 100 करता येईल का? करता येते. 50 इंटू 2 100 होऊन जाईल. सो मल्टिप्लाय द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय 2. आपण दोघांना 2 ने मल्टिप्लाय करूया. 34 2 जा 68, 34 2 जा 68, 52 जा 100 and 68 divided by 100 is 0.68. कारण 100 असल्यामुळे पॉइंट नंतर 2 प्लेस. नाउ वी विल सॉल्व द सेम एक्झाम्पल बाय मेथड 2. मेथड 2 ने सॉल्व करूया पाचवे एक्झाम्पल. 3.4 डिवाइड बाय 5. या मेथड 2 मध्ये सॉल्व करताना काय करायचं, फर्स्ट इग्नोर द डेसिमल पॉईंट. असं समजायचं हा डेसिमल पॉईंट आहेच नाही. देन इट इज 34 आणि 34 ला 5 ने कसे डिवाइड करायचं आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. चला डिवाइड द 3.4 बाय 5. आता ह्या 34 ला जेव्हा 5 ने डिवाइड करू, कशाच भाग जाईल, 5 6 जा 30, 5 6 जा 30 and 34 minus 30 is, आता बघा ही रिमाइंडर इज 4. आपल्याला कुठपर्यंत भाग द्यायचा आहे, जोपर्यंत इथे रिमाइंडर 0 येत नाही. नाव आता बघा इथे वरून कॅरी करायला काहीच नाहीये. बट वी नो इफ वी ऍड 0 इन द डेसिमल पार्ट, द व्हॅल्यू ऑफ द डेसिमल फ्रॅक्शन कॅन नॉट चेंज. जर आपण या डेसिमल पार्ट मध्ये जर 0 ऍड केला, याची व्हॅल्यू चेंज होते का, नाही होत. चला वी विल ऍड द 0 ऍड करूया आपण आणि या 0 ला आपण खाली कॅरी करू. बघा नाउ रिमाइंडर इज 40. Remainder is 40 and 5. How many times of 5 is 40? 5 चा किती टाइम्स 40 आहे? Very good. 5 8 जा 40. 5 8 जा 40 and 40 minus 40 is 0. पॉइंट नंतर किती प्लेस आहे? 2 डेसिमल प्लेस आहे. आपल्याला सुद्धा क्वेश्चन मध्ये पॉइंट नंतर 2 प्लेस ठेवावा लागेल. सो आन्सर इज 0.68. लक्षात विद्यार्थी, इथे पण 0.68 आलं, इथे पण 0.68 आहे. तर तुम्ही यू कॅन सॉल्व दीज रिमेनिंग 5 एक्झाम्पल बाय द मेथड 1 और मेथड 2.
तुम्ही कोणत्याही मेथडने सॉल्व्ह करू शकता. जी मेथड तुम्हाला सोपी वाटते त्या मेथडने सॉल्व्ह करायचं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आन्सर इज 0.68. तर विद्यार्थी मित्रांनो, आज काय शिकलो आपण? डिव्हिजन ऑफ डेसिमल फ्रॅक्शन्स. ठीक आहे. आपल्याला या ऍक्टिव्हिटी मध्ये जेवढे काही प्रॉब्लेम दिलेले आहे, यू विल हॅव टू सॉल्व्ह ऑल द फोर्थ एक्झाम्पल, आणि यू कॅन सॉल्व्ह द एक्झाम्पल बाय मेथड 1 और मेथड 2. कोणते मेथड तुम्ही सॉल्व्ह करू.